आमच्या समोर गुरुमप्पा नावाचा भयंकर राक्षस उभा होता. त्याच्या नावे तिथले लोक दर होळीच्या दिवशी अन्न ठेवत असत. होळी तर कालच होऊन गेली होती आणि त्याच्या डोळ्यात पाहिलं तर तो आम्हालाच भक्ष समजत होता असंच वाटत होतं. मी माझ्या हातातील काठी शोधू लागलो. स्वतःचा आणि विशालचा जीव वाचवते वेळी ती काठी माझ्या हातून तिथेच पडली होती. ती झाडाखाली अडकली होती. तिला खेचून बाहेर काढणं अशक्यच वाटत होतं. आमच्याकडे ना त्या राक्षसापासून पळायची ताकद होती ना त्याच्याशी सामना करायची शक्ती. मी गुरुमप्पाच्या गोष्टी ऐकून होतो. मी माझ्या ठोपरांवर बसलो. नयनलाही मी खेचून खाली बसवलं आणि म्हणालो, रस्त्यावर आमचं एक वाहन उभं आहे. त्यात बरंचसं खाण्यापिण्याचं सामान आहे. तू ते घे, बदल्यात आम्हाला सोडून दे. सुरुवातीला तर त्याला माझं बोलणं नीट समजलंच नसावं, म्हणून मग मी हातवारे करून इशाऱ्यानेच त्याला जेवणाबद्दल कल्पना दिली. ते कुठे आहे त्याची दिशा सांगितली. तेव्हा तो कुठे शांत झाला. आम्ही हळूहळू जागेवर उभे राहिलो आणि एक एक पावली पुढे सरकलो. गुरुमप्पाच्या श्वासांचा आणि गुरगुरण्याचा आवाज आमच्या मानेवरील टांगत्या तलवारीची आम्हाला जाणीव करून देत होता. 15-20 मिनिटं चालल्यावर शेवटी आम्ही त्या रस्त्यावर येऊन पोहोचलो. मनात एक प्रकारचं समाधान होतं की आम्ही आमच्या पहिल्या ध्येयापर्यंत सुखरूप पोहोचलो होतो. आम्ही काही सांगायच्या आधीच गुरुमप्पा आमच्या गाडीजवळ पोहोचला होता. त्याला अन्नाचा वास आला होता. त्याने गाडीचा पाठच्या बाजूचा दरवाजा अक्षरशः खेचून तोडूनच टाकला. मी नयनसोबत आमच्या गाडीपासून दूर रस्त्याकडेलाच बसून राहिलो. त्या भयानक राक्षसाजवळ जायची आमची हिंमत नव्हती. आम्ही त्याला लांबूनच पाहत होतो. सूर्य हळूहळू डोक्यावर येत होता. बऱ्याच वेळाने गुरुमप्पा तिथून निघून गेला. तो गेल्याची खात्री पटल्यावर मी आणि नयन गाडीकडे वळलो. गाडीत आज सगळा कचरा झाला होता. आमच्या वाटचं जवळपास सगळंच खाणं त्याने एकट्याने खाऊन टाकलं होतं. पाण्याच्या बाटल्या मात्र तशाच होत्या. मी गाडीत तुटक्या दारातून आत शिरलो. नयनही माझ्यासोबत आत आला. आम्ही पाण्याच्या बाटल्या उघडून गटागटा पाणी पिऊ लागलो. कितीतरी वेळाने आम्हाला समाधान मिळालं होतं. माझे डोळे झाकले जात होते. डोळ्यांवर एक प्रकारची ग्लानी आली होती. खिडकीतून एक थंड वाऱ्याची झुळूक आली आणि मला तिथेच झोप लागली. मला एक विचित्र स्वप्न पडलं. मी शहरात होतो. रात्रीची वेळ होती. सर्वत्र अंधार दिसत होता. मी रस्त्याने एकटाच चाललो होतो. मी तिथे एकतर हरवलो तरी होतो, नाहीतर कोणाला तरी शोधत तरी होतो. कदाचित माझ्या मित्रांना. मी चारही बाजूंना पाहिलं. रस्त्यावर माणसं आणि वाहनं तर दूर, साधं एक कुत्रही दिसत नव्हतं. मी खालूनच इमारतींच्या खिडक्यांकडे पाहिलं. त्याही सगळ्या बंद होत्या. एकाही खिडकीतून उजेड येताना दिसत नव्हता. रस्त्यांवर फक्त लांब लांबवर असणारे दिवे, तितकाच काय तो प्रकाश साथीला होता. अचानकच मला एका लहान मुलाच्या हसण्याचा आवाज आला. मी डोक्यावर आठ्या आणून इथे तिथे पाहू लागलो. मुलाचा आवाज जरी येत असला तरी ते मूल मात्र कुठे दिसत नव्हतं. तेवढ्यातच एक प्लास्टिकची पिशवी फडफडत माझ्या दिशेने उडत आली. आधी तर त्या आवाजाने मी घाबरलोच, पण ती पिशवी पाहिल्यावर माझ्या जीवात जीव आला. तेव्हा परत एकदा मला तो मुलाच्या हसण्याचा आवाज आला. तो मुलगा जोरजोरात हसत होता, जणू तो माझ्यावर, माझ्या परिस्थितीवरच हसत असावा. मी पुन्हा त्या आवाजाचा माग काढत इथे तिथे पाहू लागलो, पण त्या उडणाऱ्या प्लास्टिकच्या पिशव्यांशिवाय तिथे दुसरं काहीच दिसत नव्हतं. मी तिथून पुढे गेलो. इमारतीच्या पाठी एका निमुळत्या गल्लीत शिरलो. तिथेही तसंच चित्र होतं, संपूर्ण काळोख. तेवढ्यात तो मुलाच्या हसण्याचा आवाज मला पुन्हा एकदा ऐकू आला. तो आवाज माझ्या समोर असलेल्या अंधारातून येत होता. मी हिम्मत करून तिथेच उभा राहिलो. समोरून काहीतरी फडफडत येत होतं.
ती मगाचीच प्लास्टिकची पिशवी होती. ती उडत उडत माझ्या चेहऱ्याच्या बाजूने मानेजवळ गेली आणि काही समजायच्या आत माझ्या मानेवर लहान मुलाच्या हाताने एक प्रकारची घट्ट पकड मिळवली. त्या पिशवीचं रूपांतर एका भयानक मुलात झालं होतं. सिनेमातील बोलक्या बाहुल्याप्रमाणे तो पाठून माझ्या मानेवर चिकटला होता. मी दोन्ही हातांनी जोर लावून त्याला माझ्यापासून वेगळं केलं. मी त्याला लांबवर फेकलं. तो कोलांट्या उड्या खात क्षणात आपल्या पायांवर असा उभा राहिला जसं की काहीच घडलं नसावं. त्याने हळूवार इमारतीच्या वरच्या टोकावर पाहिलं. त्याच्यासोबत मीही इमारतीवर पाहू लागलो. पाहतो तर काय, इमारतीच्या कड्यांवर कोणीतरी विशाल आणि नयनला बांधून ठेवलं होतं. तो मुलगा जोरजोरात हसू लागला. मी घाबरून झोपेतून जागा झालो. मी पाहिलं तर मी गाडीतच बसून होतो, पण त्या मुलाच्या हसण्याचा आवाज मला अजूनही येत होता. तो एक छौडा होता. छौडा हा शब्द भोजपुरी शब्दातून आला आहे, ज्याचा अर्थ मूल असा होतो. छौडा हा एक प्रकारचा भूत आहे जो लहान मुलाच्या रूपात आढळून किंवा दिसून येतो आणि बहुतेकदा फक्त लहान मुलांसमोरच येतो. सुदैवाने छौडा हा इतर भूतांइतका धोकादायक नसतो, परंतु जेव्हा मुलं खेळताना किंवा इतर काही करताना त्याला पाहतात तेव्हा ती मुलं आजारी पडतात असे मानतात. या व्यतिरिक्त एखाद्याला काही वाईट स्वप्ने पडू लागली आणि ज्यात लहान मूल दिसू लागलं तर समजावं की छौडा हाच आपल्याशी एक प्रकारचा खेळ करत आहे. पण मला असं का वाटत होतं की तो मुलगा मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता. मी तर तिथे सुखरूप वाटत होतो, पण माझे मित्र, त्यांच्यासोबत काही वाईट तर घडणार नव्हतं ना. मी गाडीतून बाहेर पाहिलं आणि मला दुसरा झटका बसला. सूर्य आमच्या डोक्यावरून कधीच निघून गेला होता. आता तर तो मावळतीच्या दिशेला पोहोचला होता. आम्ही खरंच इतका वेळ झोपून राहिलो होतो. जर रात्र व्हायच्या आधी आम्ही तिघे हे गाव सोडून गेलो नाही तर आमचा अंत हा इथेच होणार होता. बोक्सी चेटकिणीच्या मृत्यूनंतर न जाणे किती अतृप्त आत्मे आमच्या जीवावर टपले होते याचा आम्हाला अंदाजही नव्हता. या थोड्याशा वेळेत आम्ही विशालपर्यंत पोहोचू शकणार होतो का? रात्र व्हायच्या आधी आम्ही या भागातून तिघे जिवंत निघणार होतो की रात्र होताच आम्ही त्या शेकडो आत्म्यांचे बळी बनणार होतो? जाणून घेण्यासाठी पाहत राहा या सीझनचे शेवटचे 4 भाग. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.